नाही सांगत. माझं काम तुझ्यासारखं नाही. तुला एक मी मंत्र देतो म्हणजे जाऊ दे, मंत्राचा जाऊ दे आता. ते उगीच माझी बायको इथं नाही म्हणून तुला सांगतो मी. मी जरी असा दिसतो माझ्या घरात आपलं काम लय स्ट्रिक्ट आहे. तुला एक मंत्र देतो, तू फक्त माझं ऐक. आणि तू जर ऐकलं तर तू यशस्वी नाही झाला मग मला बोल. तू आता तू ऐक, आता गप्प बस 2 मिनटं. काय झालं, एक दिवस आमची नवरा बायकोची भांडणं झाली. मग लय तुबाळ भांडणं झाली. पण मग तिला ते पूर्ण माहीत नव्हतं मी नंगाटगडी म्हणून. काय केलं एक दिवस, ती चांगली धावूनच आली. थोडंसं काय असं गरीबाचं रूप घेतलं. मग गरीबाचं रूप घेतलं, म्हणलं आता गंमत पाहू हिच्यावाली, अवकात कुठपर्यंत आहे म्हणून. मग थोडंसं गरीबाचं रूप घेतलं होतं, आली होती माझ्यावर धावून. आल्यावर मग मी काय केलं, आता ती इथं नाही ना, तुला तोंडावर, ती तोंडावर सांगल जाऊ धावून आली. पण आता मी बिघडी नांगाटत यायला म्हणलं आर नाही तपा आली धावून. मग मी लगेच थोडंसं परिस्थिती आटोक्याच्या बाहेर जायला लागली. घुसलो ना बाजाखाली. तिला म्हणलं माझं घर आहे, मी घरात कुठं घुसल नाही तर बाजाखाली घुसल, तुला काय करायचं. हानगर के बाजाला. आणि मी सावधच होतो लकडी घेऊन. म्हणलं आता जे होईल ते होईल, यायला माघारच घ्यायची. लगेच कटळून ती गेली निघून. बाहेर निघलो आणि 2 तांबे पाणी पिलो, तिला गारच करून टाकलो. हा. आणि पुन्हा म्हणते ना लकडीशिवाय मकडी वटणी येत नाही, असं दंडक्या जावं दाखवला. तू आली